Silence. बंधूंनो आणि भगिनींनो, मंचावर उपस्थित आमच्याताई रजनाताई वासे, नाथ दीपंकर सर ज्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व हे सर्व काम या नागपूर नगरीमध्ये उभं केलं, ऑल इंडियामध्ये पसरत आहे, त्यामध्ये आदरणीय चहादे सर चंदन चंदनकडे साहेब, एल आर बाली साहेब, एस चंद्रय्या आंध्रचे, या सर्व महानुभावांच्या नेतृत्वामध्ये आज ऑल इंडिया संतसैनिक काम करीत आहे। बंधूंनो, ऑल इंडिया संतसैनिक दलाच्या थोडक्यात आढावा, धावता आढावा मी घेण्याचा प्रयत्न करतो। यवतमाळवरून आमच्या भगिनी इंगोलेताई या ठिकाणी उपस्थित आहेत, अन्य ही मंडळी आहे, या सर्वांचं मी या मंचावरून स्वागत करतो। नुकता त्यानंतर रवी डोंगरे, मध्य नागपूरचे सेक्रेटरी म्हणून काम करत आहे, काहींचं मनपूर्वक आभार। महाप्रभू तथागत बुद्ध, आजच्याच दिवशी 23 सप्टेंबर 1942 साली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे ब्रीद वाक्य या समाजाला दिलं, असे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना अभिवादन करतो। आजच्या आदरांजली कार्यक्रम तसेच व्याख्यानमालेचे अध्यक्ष, नागपूर महानगरचे अध्यक्ष आदरणीय कांतीलालजी भांगे सर, मुख्य व्याख्याते आदरणीय प्राध्यापक देवीदास घोडे सर मंचावर उपस्थित, महाराष्ट्र राज्याच्या महिला आघाडीचे अध्यक्ष रंजनाताई वासे, नागपूर महानगरचे सचिव रावजी सोमकर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींना जय हिंद। मित्रांनो, ऑल इंडिया संत सैनिक दलामध्ये राहून आपलं संपूर्ण आयुष्य ज्या संत सैनिकांनी ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संत सैनिक दलाच्या चळवळीसाठी अर्पित केलं, अशा सर्व संत सैनिकांना आजच्या प्रसंगी विनम्र अभिवादन करतो, त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो। मित्रांनो, काही कळत न कळत काही लोकांचे नावं माझ्या हातून सुटतील, त्याबद्दल मी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करेन। ऑल इंडिया संत सैनिक दलाचं पुनर्जीवन झालं, त्यानंतर नागपूरमध्येच ऑल इंडिया संत सैनिक दलाचं प्रथम राष्ट्रीय अधिवेशन हनुमाननगर येथील राष्ट्रीय महाविद्यालयामध्ये झालं। त्या अधिवेशनामध्ये ऑल इंडिया संत सैनिक दलाचे चेअरमन म्हणून ॲडव्होकेट भगवंतदासजी यांची निवड झाली। ॲडव्होकेट भगवंतदास सर हे त्या काळच्या म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर एक त्यांचं जे कर्तृत्व होतं, जे वक्तव्य होतं, जागतिक कीर्तीच्या स्वरूपाचं होतं। सुप्रीम कोर्टाचे वकील असताना या ऑल इंडिया संत सैनिक दलाच्या चळवळीमध्ये आज जे संत सैनिक दल संपूर्ण भारतामध्ये उभं आहे, त्यामध्ये त्यांचा सुद्धा एक सिंहाचा वाटा होता, असे ॲडव्होकेट भगवंतदास सर यांनी ऑल इंडिया संत सैनिक दलाच्या रजिस्ट्रेशनची घटना स्वतः तयार केली, असं व्यक्तिमत्व ॲडव्होकेट भगवंतदास सर यांच्या स्मृतींना मी अभिवादन करतो। त्याचप्रमाणे ऑल इंडिया संत सैनिक दलाचे माजी चेअरमन मनोहर नगराळे सर, एक चौथा वर्ग शिकलेला व्यक्ती, मिलामध्ये काम करणारा व्यक्ती, परंतु उर्दू, मराठी आणि हिंदी या तिन्ही भाषांवर ज्या माणसाचं प्रभुत्व होतं, व्याकरणाच्या चुकासुद्धा तो चौथा वर्ग शिकलेला माणूस एका एम ए मराठी लिटरेचरमध्ये असो की एम ए हिंदीमध्ये असलेला व्यक्ती असो, त्याच्यापेक्षासुद्धा चांगल्या पद्धतीनं व्याकरणाचा चुका काढणारं व्यक्तिमत्व ज्या माणसाच्या मध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये बाबासाहेबांच्या समाजाला प्रेरणा देण्यासाठी गाणे म्हणण्याचं कामसुद्धा या व्यक्तीने केलं, त्या माणसाचंसुद्धा ऑल इंडिया संत सैनिक दलाच्या प्रचार आणि प्रसारामध्ये प्रमुख योगदान राहिलेलं आहे, असे माजी चेअरमन मनोहर नगराळे सर यांनासुद्धा अभिवादन करतो। त्या संत
हक्का सैनिकांपर्यंत म्हणा आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांपर्यंत ती जावी या दृष्टिकोनातून प्राध्यापक देवीदास घोडेसर सर यांचा त्या विषयामध्ये चांगला गाढा अभ्यास आहे, त्यामुळे आपण त्यांना संत सैनिक दलाच्या वतीने आजच्या कार्यक्रमामध्ये आपण व्याख्याते म्हणून बोलावलेलं आहे, ते या संदर्भामध्ये आपलं विश्लेषणात्मक मार्गदर्शन आपल्या सर्वांसमोर सादर करते। मित्रांनो, वैभवशाली कुटुंब समाजाचे पतन का झालं? तथागत बुद्धांनी 2500 वर्ष अगोदर याचे दोष भिक्षूंना सांगितले होते, त्यातला दोष आहे जो समाज आपली गमावलेली शक्ती पुन्हा प्राप्त करण्याचा प्राप्त करत नाही, जो नादुरुस्तांना दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत नाही, जे लोक फक्त खाण्यापिण्यामध्ये मस्त राहतात, जे लोक भ्रष्ट आणि चारित्र्य लोकांच्या हाती आपलं नेतृत्व देतात, यापैकी चार दोषांपैकी एक दोष जरी ज्या कुटुंबामध्ये ज्या समाजामध्ये आढळला त्या समाजाचं पतन निश्चित आहे, तथागत बुद्धांनी 2500 वर्षाअगोदर सांगितलं। मित्रांनो, आज जेव्हा आपण आपल्या समाजाची परिस्थिती बघतो, 2500 वर्षापूर्वी तथागत बुद्धांनी जे दोष सांगितले होते ते दोष तंतोतंत आजच्या या परिस्थितीमध्ये आपल्या समाजासाठी लागू होतात। मित्रांनो, हे दोष दूर करण्याची जबाबदारी आपण सर्वांनी संत सैनिक दलाच्या माध्यमातून आपल्या खांद्यावर घ्यावी, स्वतःचे व्यक्तिगत काय हेवे दावे असतील ते विसरावे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या ऑल इंडिया संत सैनिक दलाच्या चळवळीमध्ये हे जे दोष आहेत हे दोष दूर करण्यासाठी सर्वांनी ऑल इंडिया संत सैनिक दलाच्या बॅनरखाली एकत्र येऊन हे दोष दूर करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत, तरच आपलं हे जे समाज आहे, आपलं हे जे कुटुंब आहे, वैभवशाली कुटुंब म्हणून टिकून राहील। अन्यथा आज जरी ते पतन पाहण्यासाठी आपल्यापैकी कोणी राहणार नाही, परंतु आपल्या येणाऱ्या भावी पिढीला हे पतन निश्चितपणे पाहावे लागणार आहे, त्याकरिता ऑल इंडिया संत सैनिक दलाच्या झेंड्याखाली आपण सर्वांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे असं आव्हान सुद्धा या प्रसंगी करतो। मित्रांनो, आजच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये एक शाहीर विजयानंद जाधव यांचं एक सुंदर गीत आहे। मी काही शाहीर नाही, मी काय गायक नाही, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून हे गाणं सध्या खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होत आहे, आणि जेव्हा मी ते गाणं ऐकलं तेव्हा मला असं वाटलं की खरंच हे गाणं आजच्या प्रसंगी आपल्या समाजाला कुठं ना कुठं लागू आहे, या गाण्यापासून आपण काहीतरी प्रेरणा घेऊन काम केलं पाहिजे। तर ते गाणं मी आपल्यासमोर सादर करतो, मी काय गायक नाही परंतु आपल्या तुटक्या फुटक्या आवाजामध्ये आपल्यापर्यंत सादर करतो। लागला करायला झुकून सलाम पुन्हा, लागला करायला झुकून सलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, लागला करायला झुकून सलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, नाव तुझं घेई पण कालचा तो जोर नाही, नाव तुझं घेई पण कालचा तो जोर नाही, तुझ्या त्या राणामध्ये वागणारा तो गुर नाही, तुझ्या त्या राणामध्ये वागणारा तो गुर नाही, बोलक्या जिभेवरी बोलक्या जिभेवरी लागला लगाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी केली, तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी केली, सिंहवाणी डरकाळीची बंद आरोळी झाली, तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी केली, सिंहवाणी डरकाळीची बंद आरोळी झाली, कावळे कालचे झाले बेलगाम पुन्हा, कावळे कालचे झाले बेलगाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा। मित्रांनो, आपण सर्वांनी योगदान द्यावं, सहकार्य करावं बाबासाहेब आंबेडकरांच्या या मातृसंघटनेला समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी तन मन धनाने सहकार्य करावं एवढं बोलतो आणि आपला प्रस्ताव संपवतो। धन्यवाद, जय हिंद। धन्यवाद बंधू। अत्यंत बिकट परिस्थिती समाजावर आलेली आहे, अशाही परिस्थितीमध्ये आमचं जे नेतृत्व आहे तसं भरकटत चाललेलं आहे, यावरती एक चांगलं गीत आमच्या प्रज्ञाकरजींनी बोलले। या ठिकाणी नाथ दीपांकर सर आहे मंतेजी, यांनी भाचंदादा लोखंडेचे साहित्य काही छापायला घेतलेला काही छापून आहे, मी त्यांना विनंती करतो की 2 मिनिटांमध्ये त्या संदर्भामध्ये त्यांचं काही मनोगत असेल तर कृपया आपण बोलावं।
महाकारुणिक तथागत बुद्ध तसेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करते. मंचावर बसलेले देवीदास घोडेस्वार सर, नागपूर युनिटचे अध्यक्ष भांगे सर आणि नागपूर युनिटचे सचिव राहुल सोमकर भाऊ यांना सर्वांना सप्रेम जयहिंद करते. तसेच इथे उपस्थित सर्व सैनिक आणि इतरही मंडळी सर्वांना सप्रेम जयहिंद करते. मला वेळेवर इथे बोलवण्यात आलं तरी दोन शब्द जरूर मी आजच्या दिवसाच्या निमित्ताने ठेवणार. ते हे की आजचा जो दिवस आहे तो ऐतिहासिक संकल्प दिन आहे. 23 सप्टेंबर 1917 बाबासाहेब आंबेडकर बडोदा येथील पारसी धर्मशाळेत ते अस्पृश्य असून तिथे राहू शकले नाहीत किंवा त्यांना बाहेर काढण्यात आलं. पारसी लोकांनी अस्पृश्य लोकांचा खूप द्वेष ते त्या काळात करत होते आणि तिथे जेव्हा त्यांचं सामान वगैरे बाहेर काढण्यात आलं आणि चांगली वागणूक नाही देण्यात आली तेव्हा बाबासाहेबांनी असं ठरवलं की मी आता ही नोकरी बडोदा सरकारमध्ये करणार नाही आणि वापस जाणार. तर तेव्हा त्यांच्या ट्रेनला बराच उशीर होता, रात्री 9 ट्रेन होती. तर म्हणून ते एका गार्डनमध्ये बसले आणि विचार करत होते. तर तेव्हा बाबासाहेबांनी त्या दिवशी 23 सप्टेंबर 1917 त्या दिवशी बाबासाहेबांनी ठरवलं. काय ठरवलं? तर मी जर माझ्या अस्पृश्य बांधवांना या गुलामगिरीतून या पिढेमधून काढू शकलो नाही तर स्वतःला गोळी मारून घेईन. आणि हा केवढा मोठा संकल्प होता बाबासाहेबांचा की आपलं मन आणि हृदय असं भरून येते. तर त्याला पूर्ण करण्यासाठी बिलकुल 100 वर्षानंतर नागपूर येथे 23 सप्टेंबर 1956 त्यांनी घोषणा केली की मी 14 ऑक्टोबर 1956 बौद्ध धम्माची दीक्षा घेणार. म्हणून त्या महामानवाला खूप कोटी कोटी अभिवादन. तसे आज जो कार्यक्रम आम्ही ठेवला आहे की जे दिवंगत झालेले जे आमचे सैनिक आहेत त्यांच्या स्मृतीमध्ये, तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो मी सांगू इच्छिते की स्मृती आवश्यक का आहे. कारण आज आम्ही कार्यकर्ते आहोत आणि जे स्मृतिशेत झालेले आहेत त्यांच्या जवळूनच आम्ही शिकून कार्यकर्ते झालेलो आहोत. आणि एका संघटनेसाठी हे मोलाचं काम असते. जर आज कार्यकर्ते जर आम्ही घडवले नाही तर ही संघटना पुढे कशी जाणार? हा सगळ्यात मोठा मोलाचा प्रश्न आहे आज आमच्या समोर. कारण कितीतरी संघटना फक्त नावासाठी उघडून बसलेल्या आहेत पण या स्मृतिशेष जे पण लोक आहेत ज्यांना आज आपण अभिवादन करून राहिलो, या लोकांनी ज्या सैनिकांना घडवलं, ज्यांना मार्गदर्शन केलं, तर ते सैनिक या संघटनेचे चाक बनून त्या संघटनेला पुढे इथपर्यंत त्यांनी आणलंय. तर मित्रांनो हेच कार्य आपल्याला करायचं आहे. आपल्याला सदस्यता फॉर्म भरला म्हणजे झालं असं करायचं नाहीये. तर आपापल्या परीने जेवढं काम तुम्ही करू शकता कमीत कमी 5 किंवा 10 सैनिकांना तरी तुम्ही तयार करा. संघटन काय आहे हे सांगा, समता सैनिक दल काय आहे हे सांगा आणि आमचं ओरिजिनल काम काय आहे समाज जागृतीचं. आणि ते आम्ही स्वतःपासूनच सुरुवात करत नाही असं चित्र आम्हाला समाजात दिसत आहे. आणि ते पूर्णपणे सुरुवात होऊन कमीत कमी आमच्या सैनिकांनी समाजात आपल्या परिवाराची आपली अशी ओळख निर्माण करावी की त्यांना पाहिल्यानंतर दुसऱ्या लोकांनी त्याच्याकडे अट्रॅक्ट झालं पाहिजे.
की 56 मध्ये बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि हा व्यक्ती बौद्ध आहे. हा व्यक्ती या व्यक्तीचा परिवार बौद्ध परिवार आहे. आपण यांच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे. कारण नागपूर कर्मभूमी असताना सुद्धा नागपूरला इतकी भेसळ आणि इतकी रूढी परंपरा सुरू आहे, तर सैनिकांनी यासाठी एकदम जागरूक झालं पाहिजे आणि आम्ही त्याच्यावर काम केलं पाहिजे. तर एवढंच मी म्हणेल, कारण आपल्याला देवीदार घोडेस्वर सरांना ऐकायचंय, मलाही ऐकायचंय, आपण सगळे याच्यासाठीच इथे जमलो आहेत आणि खूप म्हणजे महत्त्वपूर्ण विषय आपण त्यांना दिलेला आहे. तर आपण सर्व मिळून त्यांना ऐकूया आणि मी जे दिवंगत स्मृतिशेष सैनिक आहेत त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पित करते. तसंच तुमच्या सर्व लोकांना खूप खूप साधुवाद देते, धन्यवाद देते की तुम्ही या कार्यक्रमाला आलात. आणि इथेच थांबते. जय भीम. आणि त्या प्रेरणेला अनुसरून जेही जे स्मृतिशेष आहेत त्यांच्या परिवाराकडून जो काही निधी प्राप्त होईल, जसं गजबेताईंनी 25,000 दिला, त्याचबरोबर अन्य काही देण्याची इच्छुक आहे, अशा सर्वांना विनंती आहे की त्यांचा निधी हा दर वर्षाला एक विशिष्ट दिवस ठरवून या ठिकाणी नागपूर महानगर कार्यकारिणी ठराव घेईल आणि दर वर्षाला त्यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ एक व्याख्यानमाला आयोजित करण्यात येईल. या सभागृहामध्ये जे उपस्थित आहेत किंवा अनुपस्थित आहेत त्यांना विनंती आहे की ज्या कोणालाही देणगी द्यायची असेल, ऑल इंडिया संत सैनिक दल नागपूर महानगरचे कोषाध्यक्ष आदरणीय जे इसेंडे साहेब या ठिकाणी आहेत, पहिल्या रांगेत आहेत, ज्यांना कोणाला मीटिंग संपल्यानंतर किंवा त्या अगोदर जर पैसे द्यायचे असतील देणगी स्वरूपात त्यांनी त्यांच्याकडे जमा करावी ही विनंती. मी दादारावजी अंबादे यांना विनंती करतो की आदरणीय घोडेस्वर सरांचं त्यांनी या ठिकाणी त्यांचं परिचय करून द्यावा अशी विनंती. महाकारुणी तथापत भगवान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीला मी सर्वप्रथम अभिवादन करतो. मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय खासदार जिवंत सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय पत्र देवीदास मुलेश्वर सर, महिला विंगच्या प्रमुख ताई रंजना ताई वासे, नागपूर महानगरचे सन्माननीय सचिव राव शंकरजी, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व संतासैनिक बंधुवाणीकडे, ऑल इंडिया संतासैनिक दलाच्या वतीनं स्मृतिशेष संतासैनिकांच्या अभिवादनाचा आणि त्यानिमित्त भारतभर ज्या प्रश्नावर चर्चा सुरू आहे अशा संविधानातील 370 कलमाच्या संदर्भात बाबासाहेबांचे जे काही विचार होते ते काय होते हे जाणून घेण्यासाठी आपण मागचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाला जे व्याख्याते म्हणून उपस्थित आहेत प्राध्यापक देवीदास घोडेस्वार सर यांनी अत्यंत सूक्ष्मपणे भारतीय संविधानाचा अभ्यास करून भारतीय संविधानाच्या तयार होण्याच्या काळात जे काही डिबेट्स कॉन्स्टिट्यूशनल डिबेट्स होत होते त्या डिबेटचं संपूर्ण मराठीमध्ये अनुवाद करून ते सामान्य जनतेपर्यंत आणण्याचा एक प्रयत्न यशस्वी प्रयत्न त्यांनी केलेला आहे. म्हणून 370 या कलमावर ते आम्हाला अतिशय मोलाचं मार्गदर्शन करू शकतात ही भावना ठेवून त्यांना आजच्या या कार्यक्रमाला आम्ही आमंत्रित केलेलं आहे. महानायकमध्ये सरांची ऑगस्टमध्ये भारतीय संविधान बाबासाहेब आंबेडकर आणि 370 कलम या संदर्भामध्ये मोठी लेखमाला प्रसिद्ध झाली होती, ज्यावरती पूर्णपणे पूर्ण महाराष्ट्रात डिबेट झाली.
मी सरांना निमंत्रित करतो, कृपया आपण त्यावर ते आपलं भाष्य करा। डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी
यांचं स्वप्न पूर्ण हे विधान आहे. त्यांचं टीव्हीवर आपण ते भाषण कदाचित ऐकलं असेल. RSS असो की भाजप असो, जिथे संविधानासंबंधी अडचण असेल तिथे ते डॉक्टर बाबासाहेबांचा आवर्जून उल्लेख करतात. मोदींना जर गुजरातमध्ये 370 वर भाषण दिलं तेव्हा मोदींना बाबासाहेबांची आठवण झाली नाही, मोदींना फक्त सरदार पटेलांची आठवण झाली. जर तेच भाषण RSSच्या कार्यकर्त्यांपुढे असतं तर मोदींना केवळ डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी आठवलेले असते, डॉक्टर आंबेडकर आठवलेले नसते. पण भारतीय समाजाला, भारताला जर संबोधित करायचं असेल, जगाला जर संबोधित करायचं असेल तर संविधानाच्या निर्मात्याचं नाव घेतल्याशिवाय त्यांच्या कृतीचं समर्थन होत नाही, म्हणून त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आठवतात. थोड्या वेळापूर्वी आपण कल्पना करूया की हे डॉक्टर बाबासाहेबांचं स्वप्न तर असेल आणि मोदी हे स्वप्न पूर्ण केल्याचं सांगत असतील, मग डॉक्टर बाबासाहेबांनी एवढं स्वप्न पाहिलेलं होतं का? बाकीचे स्वप्न पाहिलेले होते. त्याविषयी मोदी का बोलत नाही? ते सिलेक्टिव्ह का बोलत नाही? सिलेक्टिव्ह म्हणजे गरज असेल तेव्हा आपण उल्लेख करायचा, परंतु जे आपल्या विरुद्ध असेल त्याविषयी बोलायचं नाही. असं जे सिलेक्टिव्ह बोललं जातं त्याविषयी उदाहरण म्हणून सांगतो, आरक्षण सगळ्यांचा प्रिय विषय आहे, बरोबर आहे. 30 नोव्हेंबर 1948 संविधान सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की सर्वांसाठी, काही लोकांसाठी निश्चितच नवीन बातमी असेल. बाबासाहेब म्हणतात, देअर शॅल बी इक्वल अपॉर्च्युनिटी, देअर फॉर द सीट्स टू बी रिझर्व विथ द रिझर्वेशन इज टू बी कन्सिस्टंट विथ सब क्लॉज 1 ऑफ आर्टिकल 10. आर्टिकल 10 हा मसुद्यातला आर्टिकल आहे, आजच्या संविधानामध्ये तो आर्टिकल 16 आहे. ते 16 विषयी बोलतात बाबासाहेब. देअर शॅल बी इक्वल अपॉर्च्युनिटी, देअर फॉर द सीट्स टू बी रिझर्व विथ द रिझर्वेशन इज टू बी कन्सिस्टंट विथ सब क्लॉज 1 ऑफ आर्टिकल 10 मस्ट कन्फाईन टू मायनॉरिटी सीट्स. याचा अर्थ असा आहे की त्या तारखेला बाबासाहेब म्हणतात की जर आर्टिकल 16 अनुच्छेद 16 मध्ये 2 आर्टिकल्स आहेत, पहिला नंबर 1 हा 16 आहे आणि 16 4. 16 1 हे समतेच्या सिद्धांताची प्रस्तावना करणारा आर्टिकल बाबासाहेब म्हणतात आणि 16 4 सामाजिक न्यायाची प्रस्तावना करण्यासाठी आरक्षण. मग बाबासाहेब म्हणतात त्या दोन्हीमध्ये समन्वय पाहिजे असेल तर आरक्षण कधीही 50% वर असू नये, ते नेहमी मायनॉरिटी असावं. मग मोदींनी 10% आरक्षण का दिलं? तर बाबासाहेब मोदींना एवढं प्रिय आहे तर सवर्णांना 10% आरक्षण का दिलं? मोदी बाबासाहेब भाजपला एवढे प्रिय आहे, जर त्यांनी देवेंद्र फडणवीसांना एवढे प्रिय आहे तर मराठ्यांना 50% आरक्षण का दिलं? मराठ्यांना आरक्षण का दिलं हा माझा विषय नाही आहे, 50% जास्त आरक्षण का दिलं हा माझा विषय आहे. मग बाबासाहेबांचं जर मानायचं असेल तर आरक्षण 50% मर्यादित ठेवायला पाहिजे की नाही आणि सर्वोच्च न्यायालयाचा खरं निर्णय आहे. दुसरं उदाहरण सांगतो, कधी क्रिटिकल आहे त्या बाबासाहेबांनाच मानतात. तर बाबासाहेब थॉर्स्टन पाकिस्तानमध्ये म्हणतात, इफ हिंदू राज बिकम्स अ फॅक्ट इट विल नो डाऊट द ग्रेटेस्ट कॅलॅमिटी ऑफ दिस कंट्री, नो मॅटर व्हॉट द हिंदू से, हिंदुझम इज मिनेस टू लिबर्टी, इक्वॅलिटी अँड फ्रॅटर्निटी, ऑन दॅट काउंट इट इज इनकॉम्पॅटिबल विथ डेमोक्रेसी. आणि शेवटचं महत्त्वाचं आहे त्यामध्ये, हिंदू राज मस्ट बी प्रिव्हेंटेड ॲट एनी कॉस्ट, हिंदू राज मस्ट बी प्रिव्हेंटेड ॲट एनी कॉस्ट. पाकिस्तान और पार्टिशन ऑफ इंडिया व्हॉल्यूम 1 page 3 जाऊन तपासून पाहा. मानतील का मोदी? मोदींना मान्य होईल का? RSSला मान्य होईल का? लक्षात ठेवावं की मोदी जेव्हा बाबासाहेबांचा वापर करतात, BJP जेव्हा बाबासाहेबांचा वापर करतो, RSS जेव्हा बाबासाहेबांचा वापर करतो, फडणवीस जेव्हा बाबासाहेबांचा वापर करतात, ते सिलेक्टिव्ह असतात. त्यांच्या उपयोगाचं जेवढं आहे तेवढं करतात.
आणि त्या उपयोग करताना बाबासाहेबांच्या विचारांचं विकृतीकरण केलं जातं. तुमच्यापैकी काही लोक धम्मकोश मासिक वाचत असते. 2015 आंबेडकर जयंतीचा विशेष अंक आरएसएसने काढला ऑर्गनायझरच्या नावाने इंग्रजीमध्ये, पांचजन्याच्या नावाने हिंदीमध्ये काढला आणि आम्ही धम्मकोशचा विशेष अंक काढला. त्यावेळी जर कोणी ऑर्गनायझर आणि पांचजन्याचं वाचले असतील तर पाहून पाहा त्यामध्ये बाबासाहेबांचं उदात्तीकरण करण्यात आलं. महान व्यक्ती परंतु त्याचवेळी त्यांच्या विचारांचं सिस्टमॅटिकली विकृतीकरण करण्यात आलं. हे याच्यासाठी म्हणतो की मोदींनी बाबासाहेबांचं नाव घेतल्याबरोबर आम्ही भावनावश होतो. मग काहीतरी बाबासाहेब बोलले असतील, त्यांच्या संदर्भ बोलले, परंतु त्याचा संदर्भ कोणत्या संदर्भात बोलले, का बोलले, काय बोलले ते मी मानणार आहे, परंतु मग आमच्या विचाराची दिशा कशी होते. मोदी बोलले म्हणजे आम्ही कोणाच्या चष्म्यातून पाहू इच्छितो तो विषय मोदीच्या चष्म्यातून पाहू इच्छितो. आणि हे चष्मे दिले जातात. उदाहरणार्थ त्या अंकामध्ये लिहिलेलं आहे की डॉक्टर बळीराम हेडगेवार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोघही राष्ट्रभक्त होते. आता या विधानाचा कसा अर्थ लावणार आहे विधान हे काय माझ्याकडे कुणाला पाहिजे असेल तर मी देऊ शकतो. दोघही राष्ट्रभक्त होते एवढंच विधान आहे. परंतु त्या लेखकाने जर एवढं लिहिलं असतं की निश्चितच दोघही राष्ट्रभक्त होते, परंतु हेडगेवार हिंदू राष्ट्राचे भक्त होते आणि डॉक्टर आंबेडकर भारत राष्ट्राचे भक्त होते, तर स्थिती स्पष्ट झाली असती. त्यामुळे हे मी एवढ्याच करता मांडू इच्छितो की आर्टिकल 370 विचार करताना आपण या बाबीकडे मोदीच्या चष्म्यातून पाहू नये, आपण या बाबीकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे, पाहता आलं पाहिजे. या आर्टिकल 370 संबंधात बाबासाहेबांची मी जे शोधलं, मला जे सापडलं साहित्य, त्या आधारावर बाबासाहेबांनी 3 वेळा वेगवेगळ्या प्रकारची भूमिका स्वीकारलेली आहे. एक तर संविधान निर्माता म्हणून, कारण आर्टिकल 370 संविधानात आहे. 2 भारताचे कायदेमंत्री म्हणून आणि 3 कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर अखिल भारतीय शेतकरी संघटनेचे अध्यक्ष. आता एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा संविधान निर्माण झालं तेव्हा संविधान सभा होती, मसुदा समिती होती आणि त्या मसुदा त्या संविधान सभेमध्ये सरदार वल्लभभाई पटेलही होते आणि डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जीही होते. कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल होते आणि डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जीही होते. होते की नव्हते? आणि दोघेही प्रॉमिनंट सदस्य, दोघेही महत्त्वाचे सदस्य होते. अशा परिस्थितीमध्ये जर संविधानामध्ये अनुच्छेद 370 आला असेल आणि या दोघांनी संविधान सभेमध्ये या अनुच्छेदाच्या समर्थनार्थ किंवा विरोधात एकही शब्द उच्चारला नसेल तर या आर्टिकलसंबंधी त्यांची भूमिका काय होती? प्रश्न विचारतोय, या आर्टिकलसंबंधी त्यांची भूमिका काय होती? एकही शब्द या दोघांनीही संविधान सभेत त्याविषयी विचारला नाही. म्हणजे मग खासगीमध्ये कदाचित विरोध केलाही असेल, परंतु याला अमुक संमती नव्हती का? या निर्णयाला अमुक संमती नव्हती का? या निर्णयात ते भागीदार नव्हते का? तुमची समता सैनिक दलाची बैठक सुरू आहे, एखादा मुद्दा आला, त्या मुद्द्यावर एखाद्या सदस्याने विरोधी मत व्यक्त केलं आणि बहुमताने तो निर्णय तुम्ही स्वीकारला, मग ज्याने विरोध केला त्याचाही निर्णयात सहभाग आहे की नाही? त्यालाही तो निर्णय लागू आहे की नाही?
याला डेमोक्रेसी म्हणतात. मग संविधान सभेत सरदार वल्लभभाई पटेलांची त्या निर्णयाला संमती होती की नव्हती, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जीची त्या निर्णयाला संमती होती की नव्हती, आज मोदी जे सांगतात हे नाही सांगत की संविधान सभेत हे दोघे होते, काय सांगतात विरोध केला, आता केला असेल सगळं पटलं पाहिजे का? परंतु जेव्हा लोकशाही आपण स्वीकारतो तेव्हा लोकशाहीमध्ये आपले मत नोंदवल्यानंतर न पटलेलं मतही नोंदवल्यानंतर जर बहुमताने निर्णय होत असेल तर तो सर्वांचा निर्णय होतो, विरोध करणाऱ्यांचाही निर्णय होतो, त्याला डेमोक्रेसी. मग हे होते की नाही दोघे सहभागी? मोदींनी सांगावं की नाही तो कदाचित व्यक्तिगत विरोध असेल परंतु त्यांनी सहमती व्यक्त केली. आता बाबासाहेब आंबेडकर 5 ऑगस्टच्या पूर्वी आपण म्हणत होतो संविधान कोणी निर्माण केलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मोदी काय म्हणतात? संविधान कोणी निर्माण केलं? मग आता 5 ऑगस्ट नंतर आपण असं म्हणणार आहोत का की नाही 370 अनुच्छेद सोडून बाकीचं संविधान बाबासाहेबांनी निर्माण केलं? आता प्रश्न लक्षात घ्या तुम्ही, या प्रश्नाचा विचार करताना हा प्रश्न असं म्हणू का आपण की अनुच्छेद 370 सोडून बाकीचं संविधान बाबासाहेबांनी निर्माण केलं? कारण संविधानामध्ये अनेक बाबी अशा आहेत की ज्या बाबासाहेबांना मान्य नव्हत्या. उदाहरण सांगतो आरक्षणाचं उदाहरण आपल्याला प्रिय आहे. पॉलिटिकल आरक्षणाचा जेव्हा विषय आला तेव्हा बाबासाहेबांनी एक नागप्पा म्हणून होते सदस्य, अनुसूचित जातीचेच होते, त्यांच्या माध्यमातून अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ मिळावे असं संशोधन झालं. त्या प्रस्तावावर 4 लोकांच्या सह्या होत्या, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीही सही होती. कोणता प्रस्ताव मांडला? की अस्पृश्यांना जे आरक्षण देण्यात येईल ते आरक्षण स्वतंत्र मतदारसंघाच्या माध्यमातून देण्यात यावं. मिळालं का? नाही. बाबासाहेबांचा प्रस्ताव नाकारला गेला की नाही? नाकारला गेला. पण तरी कलम 330 आणि 332 आलं की नाही संविधानात? मग याचं पितृत्व कोण, याचा बाप कोण, याचा निर्माता कोण? आपण म्हणू का की नाही त्यांनी स्वतंत्र मतदारसंघ मागितला होता, हे आरक्षण आम्हाला मान्य नाही, विरोध केला, नोंदवलेला आहे, केला की नाही विरोध, नोंदवलेला आहे की नाही? मग नाकारू का आपण याचं पितृत्व? अनेक आर्टिकल्स असे आहे की जे आर्टिकल्स बाबासाहेबांना मान्य नव्हते. उदाहरणार्थ आरक्षणाचा प्रश्न, हाच आरक्षण पॉलिटिकल आरक्षणाचा प्रश्न. बाबासाहेबांचं म्हणणं होतं, बोलले बाबासाहेब संविधान सभेत की आम्हाला 1935 कायद्याने आरक्षण मिळालं, पॉलिटिकल आरक्षण मिळालं, 36 आम्ही निवडणूक लढवली, 39 सगळ्या विधानमंडळ समाप्त झालेत युद्धांमुळे, 2 वर्ष आम्हाला आरक्षण मिळालं, त्यामुळे किमान हे आरक्षण सुरुवातीला 20 वर्षपर्यंत असावं आणि 20 वर्षाने त्याचं पुनर्परीक्षण करावं. 5 काय झालं की दर 10 वर्षाने निश्चित प्रीमियम होईल. म्हणजे मी असे अनेक उदाहरणं तुम्हाला देऊ शकेन की संविधान सभेमध्ये काही गोष्टी बाबासाहेबांना मान्य नव्हत्या परंतु त्या संविधानात आल्या. त्याचं पितृत्व कोणाचं? मग आर्टिकल 370 पितृत्व बाबासाहेब नाकारतील का असं म्हणू शकतात? संविधान सभेनंतर असं म्हणू शकतात? म्हटलं त्यांनी की मी काय, त्यांची त्यांनी भूमिका वेगळी मांडली, परंतु तरीही संविधानात 370 आर्टिकल आहे, त्याच्या सहित संविधान आपण मान्य करावं की करू नये. आणि फक्त एवढंच सांगतो की 5 ऑगस्टच्या निर्णयाने संविधानातील आर्टिकल 370 संपूर्णपणे रद्द झालेलं नाही, ते कायम आहे, मृतावस्थेत कायम आहे. संविधान संशोधन नाही झालं, त्यात संविधानातलं कोणतंही आर्टिकल काढून टाकता तिथे नाही, परंतु ते डेड आर्टिकल आहे. ते आर्टिकल नाही काढले, बाकीची प्रावधानं काढली. 370(1) संविधानात कायम आहे, 370(2) आणि 3 काढून टाकण्यात आलं होतं. 370 आहे की नाही
काय गेलं हे मी नंतर सांगेल, पण 370 आहे की नाही संविधान। मग बाबासाहेबांची भूमिका तपासून पाहताना हे प्रश्न आपण विचारात घेतले पाहिजे। त्यानंतर मी शोधण्याचा प्रयत्न केला, मला सापडलं नाही, परंतु तो रेफरन्स मला पुन्हा ऑर्गनायझरमध्ये सापडला। कालच मी वाचत होतो सर, मला कळालं त्यामध्ये डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी बरोबर डॉक्टर आंबेडकरांचे चित्र आहे आणि आर्टिकल 370 संबंधी आहे। हा कोणाबरोबर चित्र आहे? डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी बरोबर डॉक्टर आंबेडकरांचं चित्र आहे आणि त्यामध्ये हा लेखक म्हणतो, तुम्ही गुरु प्रकाश आहे, हा लेखक म्हणतो, वी विश, बाबासाहेबांचं कोटेशन आहे ते, वी विश इंडिया शुड प्रोटेक्ट युअर बॉर्डर। त्याच्या पाठीमागे असं सांगितलं जातं, कारण मला इथेच सापडलं, मी शोधलं, कारण हे बाबासाहेब लॉ मिनिस्टर असतानाचं वाक्य त्यांच्या तोंडी घातलेलं आहे। मी बाबासाहेब लॉ मिनिस्टर असण्याचा पूर्ण खंड चाळला, परंतु मला हे कुठे ते सापडलं नाही। मला त्यांच्या चरित्रातून पाहिलं, तिथेही मला हे वाक्य काही सापडलं नाही। मी क्रॉनॉलॉजी, मानकरांनी जी क्रॉनॉलॉजी लिहिली ती शोधली, त्या क्रॉनॉलॉजीमध्ये सापडलं नाही, बाकीचा वेळ नव्हता त्यामुळे मी शोधू शकलो, पण तरीही हे बोलले असते बाबासाहेब की नो आतो यू विश, बाबासाहेब म्हणतात, कोणाला म्हणतात हे म्हणतात? शेख अब्दुल्लाला, हा संदर्भ आहे, कारण असं बोललं जातं, सांगितलं जातं की शेख अब्दुल्लांना काश्मीरचा जो विषय दर्जा पाहिजे होता त्याकरता ते नेहरूकडे गेले, त्यावेळी बाबासाहेब लॉ मिनिस्टर होते आणि बाबासाहेबांनी शेख अब्दुल्लाला बाबासाहेब नेहरूंनी बाबासाहेबां शेख अब्दुल्लाला लॉ मिनिस्टरकडे बाबासाहेबांकडे पाठवलं आणि मग बाबासाहेब त्या अब्दुल्लाला म्हणतात, यू विश इंडिया शूड प्रोटेक्ट युअर बॉर्डर, शी शूड बिल्ड रोड्स इन युअर एरियाज, शी शूड सप्लाय यू फूड ग्रेन्स, काश्मीर शूड गेट इक्वल स्टेटस ऍट इंडिया, बट गव्हर्नमेंट ऑफ इंडिया शुड हॅव लिमिटेड पॉवर्स अँड इंडियन पीपल शुड हॅव नो राईट्स इन काश्मीर, टू ग्यू कन्सेंट इन युअर प्रपोजल वुड बी ए ट्रेचरस थिंग अगेन्स्ट द इंटरेस्ट ऑफ इंडिया अँड आय ॲज अ लॉ मिनिस्टर ऑफ इंडिया विल नेवर डू इट। आम्ही तुमच्या बॉर्डरचं रक्षण करा, आम्ही तुमच्या इथे विकासाची कामं करा, आम्ही तुम्हाला अन्नधान्याचा पुरवठा करावा, पण असं आणि तुम्हाला भारताच्या समान स्टेटस द्यावं आणि असं असताना भारताचे कायदे तुम्हाला लागू होणार नसतील, भारतीय लोकांना तिथे कोणते हक्क नसतील, तर अशा प्रकारची तडजोड हा राष्ट्रद्रोह आहे म्हणून मी मान्य करणार नाही, असं बाबासाहेब या वाक्यामध्ये शेख अब्दुल्लाला म्हणतात, असा तो संदर्भ या ठिकाणी आहे। मी शोधलं की कुठे सापडेल, आता त्या लेखकाला लिहून विचारावं लागेल, आपण मानूया थोड्या वेळात की हे असेलही, हे बोलले असते बाबासाहेब, पण तरीही जर मंत्रिमंडळाने, माझ्या अडचण तीच आहे, तरीही जर मंत्रिमंडळाने म्हणजे डॉक्टर आंबेडकर लॉ मिनिस्टर, सरदार वल्लभभाई पटेल गृहमंत्री, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी उद्योगमंत्री, त्या मंत्रिमंडळात ही दोनच माणसं अशी होती जी काँग्रेसची नसतानाही काँग्रेसच्या मंत्रिमंडळात होती, काँग्रेसची नसतानाही नेहरूंच्या रिक्वेस्टमुळे ते होती। नेहरूंना असं वाटलं की सर्व भारतीयांचे प्रतिनिधी या ठिकाणी असं दुसरा विचारायचं असतं, चालेल राष्ट्र निर्माणाच्या कार्यात या लोकांची आपल्याला मदत होईल, त्यावेळी श्यामाप्रसाद मुखर्जी उद्योगमंत्री होते। मंत्रिमंडळात बाबासाहेब बोलले असते, पण तरीही मंत्रिमंडळाने या निर्णयाला मान्यता दिली, 370 राहील आणि काश्मीरला स्पेशल दर्जा राहील, मंत्रिमंडळात असतानाच वाटतं याला या संदर्भात पहा। नंतर जो रेफरन्स मला मिळाला, आता पहिल्यांदा संविधान सभेत सांगितलं बाबासाहेबांची भूमिका, काहीच न बोलताही त्याचं पितृत्व मात्र बाबासाहेबांकडे आहे हे मी मानण्याचा प्रयत्न केला। नंतर मंत्री म्हणून त्यांनी आपलं मत मांडलं, परंतु लोकशाहीमध्ये, विशेषतः संसदीय लोकशाहीमध्ये मंत्र्याला आपलं स्वतंत्र मत व्यक्त करता जरी येत असेल, तरी मंत्र्याचा निर्णय हा म्हणजे मंत्रिमंडळाने जो निर्णय घेतलेला असेल तो निर्णय विरोधी मत मिळून सर्व मंत्रिमंडळाचा निर्णय असतो, त्याला सामूहिक जबाबदारीचे महत्त्व म्हणतात। सरदार वल्लभभाई पटेल प्रधानमंत्री झाले असेल तर, परंतु सरदार वल्लभभाई पटेलांनी स्वतः प्रधानमंत्री होणं नाकारलं हे नेहरू सांगाय मोदी सांगतो,
सरदार वल्लभभाई पटेल स्वतः नाटक सरदार वल्लभभाई पटेल ने आरएसएस वर बंदी आणली ते लोक सांगत नाही. सरदार वल्लभभाई पटेल ने आरएसएस वर बंदी आणली होती ते लोक सांगत नाही. तर हे अशा प्रकारे डिस्टॉर्टेड चुकीची माहिती दिली जाते. चरित्र ग्रंथामध्ये बाबासाहेबांचा खंड 10 आहे चांगदेव खैरमोळेचा. बाबासाहेब मंत्रिमंडळातून राजीनामा दिला 27/9/1951 ला बाबासाहेबांनी राजीनामा दिला आणि 7/10/1951 ला निवडणुकीचा शेड्यूल कास्ट फेडरेशनचा जाहीरनामा त्यांनी घोषित केला. कारण 52 निवडणूक होती लोकसभेची आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनचा जाहीरनामा त्यांनी 7/10/1951 ला जाहीर केला. त्या जाहीरनाम्यामध्ये आता पुन्हा मोठीला प्रश्न विचारावा डॉक्टर आंबेडकरांना तुम्ही मानता ना डॉक्टर आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण केलं. डॉक्टर आंबेडकर कोणतं स्वप्न पाहतात शेड्यूल कास्ट फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून निवडणुकीचा जाहीर म्हणा ते स्वप्न त्यांनी पूर्ण करावं ते मोदीला विचारावं. काय म्हणतात त्या काश्मीर टू बी पार्टिशन बाबासाहेब काय म्हणतात काश्मीरचं विभाजन केलं जावं द मुस्लिम एरिया टू गो टू पाकिस्तान. आता हे न्यावं लागेल की नाही बाबासाहेबांचं सुद्धा मोदीकडे मोस्ट मुस्लिम एरिया टू गो टू पाकिस्तान. पण कंसात ते म्हणतात सब्जेक्ट टू द विशेष ऑफ काश्मीर इज लिव्हिंग इन द वेस्ट. काश्मीरचे लोक जर पाकिस्तानात जायला तयार असतील तर मुस्लिम बहुल काश्मीरची व्हॅली ही पाकिस्तानला द्यावी आणि नॉन मुस्लिम एरियाज कन्सिस्टिंग ऑफ जम्मू अँड लडाख टू कम टू इंडिया. लडाख बुद्धिस्ट आहे जम्मू हिंदू बहुल आहे हे भारतात आहे. दिस पॉलिसी का असं दिस पॉलिसी हॅज द बेस्ट चान्स ऑफ प्रोड्युसिंग फ्रेंडली रिलेशन्स बिटवीन टू कंट्रीज अँड द शेड्यूल कास्ट फेडरेशन विल प्रेस फॉर दिस. भारतात आणि पाकिस्तानमध्ये चांगले संबंध प्रस्थापित होण्याच्या दृष्टीने मुस्लिम बहुल भाग त्यांची इच्छा असेल तर पाकिस्तानला द्यावा आणि लडाख आणि जम्मू हा भाग भारतात राहावा. आता हे चॅलेंज करणार का कोणी जाहीरनामा जाहीरनाम्यातलं आहे ते खैरमोळेचं विधान नाही आहे हे निवडणुकीच्या जाहीरनाम्यातलं आहे आणि हे विधान सगळ्यांना माहीत आहे. मराठीमध्येही आहे काश्मीरची फाळणी करण्यात येऊन बहुसंख्याक मुस्लिम प्रजेचे सार्वभौम तो प्रदेश पाकिस्तानला देण्यात यावा आणि मुस्लिम एकर प्रदेश जम्मू व लडाख भारताला जोडावा. दोन राष्ट्रात ऐक्य साधण्याची यामुळे चांगली संधी निर्माण होईल. फेडरेशन यासाठी पोषक आणि पोषक प्रचार करेल. आता सत्तासाठी काय प्रचार करेल प्रश्न आहे. त्याच्यानंतर आपण आता इथं आता कधी कधी असा विचार येतो की काश्मीरवर आतापर्यंत हजारो कोटी रुपये खर्च आहे हजारो कोटी रुपये खर्च आहे तरी भारताला काश्मीर आपल्या पाहिजे. याच एक उत्तर असं दिलं जातं की काश्मीर हा मुस्लिम बहुल प्रदेश आहे सगळेच मानतो आपण. 1947 साली 15 ऑगस्टला भारताची फाळणी झाली. त्या फाळणीचा आधार द्विराष्ट्र सिद्धांत टू नेशन थिअरी असं मानतात. कोणते दोन राष्ट्र एक मुस्लिम राष्ट्र आणि एक हिंदू राष्ट्र. धर्माच्या आधारावर एक मुस्लिम राष्ट्र आणि एक हिंदू राष्ट्र कोणी मांडली थिअरी कोणी मांडली थिअरी मोदीला विचारलं पाहिजे ही थिअरी पहिल्यांदा कोणी मांडली. ही थिअरी पहिल्यांदा 1923 ला विनायक दामोदर सावरकरांनी मांडली. 1923 ला कोणी मांडली विनायक दामोदर सावरकर. 1940 ला विनायक मांडली. मग या थिअरीचा जनक कोण थिअरीचा जनक कोण फक्त दोघांची मांडण्याची पद्धती वेगळी होती. हा देश हिंदूंचा आहे मुसलमानांना राहायचं असेल या देशात तर ते सेकंड ग्रेड सिटिझन म्हणून राहू शकतात.
जिना म्हणत होते या देशात दोन राष्ट्र आहेत, हिंदू राष्ट्र मुस्लिम राष्ट्र, आणि मुस्लिमांना हिंदूंनी त्यांच्यावर राज्य करावं हे आम्हाला मान्य नाही, त्यामुळे आम्हाला वेगळं राष्ट्र निर्माण करायचं आहे. भारतात हा प्रश्न होता, बाबासाहेबांपुढे हा प्रश्न होता संविधान निर्माण करताना. ज्या दिवशी पाकिस्तान झालं त्या दिवशी स्वातंत्र्य संग्रामात तो गांधीचा असो कोणती कोणाचाही असो कोणताही सहभाग नसताना हिंदुत्ववाद्यांनी पाकिस्तानची निर्मिती झाल्याबरोबर कशाच्या आधारावर, धर्माच्या आधारावर पाकिस्तान निर्माण झाल्याबरोबर उर्वरित भारताला हिंदू राष्ट्र घोषित करावं अशी मागणी केली. पण त्याचं सिम्पल लॉजिक होतं ना, मुसलमानांना पाकिस्तान पाहिजे दिलं तर उर्वरला देश कोणाचा, उर्मिला देश कोणाचा, त्याचा मग हिंदूचा देश आहे ना. मग आमच्या हिंदूच्या देशात मुसलमानांनी कसं राहावं हा नंतरचा प्रश्न. राहायचंच असेल तर पसरावं, राहायचं नसेल आमच्या अटीवर तर त्यांनी कुठे जावं. आजही एक सांगितलं जातं, जो मोदीच्या विरोधात बोलेल त्याला भारतात राहायचं नसेल तर कुठे जा. आजही बोललं जातं, त्यावेळी बोललं जात असतो ना की आमच्या अटीवर जर तुम्हाला इथे राहायचं नसेल तुमच्या देशात जावं, तुम्हाला देश दिला आम्ही ना, मग इथे कसं राहता. उरलेला भारत कोणाचा, बाबासाहेबांना हे मान्य, तत्कालीन काँग्रेस नेतृत्वालाही हे मान्य, त्यांना भारत धर्मनिरपेक्षता पाहिजे, धर्मनिरपेक्ष पाहिजे होता, आणि धर्मनिरपेक्षता पाहिजे, धर्मनिरपेक्ष पाहिजे होता, आणि त्यामुळे काश्मीर मुस्लिम बहुसंख्याक असूनही भारताचा भाग आहे. मुस्लिम बहुसंख्याक असूनही काश्मीर भारताचा भाग आहे हे आमच्या धर्मनिरपेक्षतेचं प्रतीक आहे हे जगाला भारताला सांगायचं होतं. त्यामुळे एनी कॉस्ट काश्मीर भारतात राहील हा भारताचा त्यावेळेचा निर्णय होता. राईट फ्रॉम मी बोलत नाही, मी तुमच्यापुढे परिस्थिती मांडतो. कोणत्या परिस्थिती काश्मीर भारतात राहावं तत्कालीन नेत्यांना वाटत होतं, बाबासाहेबांनी बोलले एकमध्ये की देऊन टाका कायमची कटकट संपते, नाहीतर ती कटकट सुरूच राहील, आजही सुरू आहे. दिल्याने कदाचित संपली असती की नसती संपली हा भाग वेगळा. आता आपण फक्त तर्क करू शकतो, काश्मीर देले दिल्यावरही ती कटकट संपली असती का हा भाग वेगळा आहे, कारण किती पुढचं पाहू शकतो म्हणून त्याचा अंदाज असतात की असं केल्याने असं होऊ शकतं नाही का. तर त्या परंतु राज्य करताना काय वाटत होतं, कारण ते किमेटचा प्रश्न होता की जर काश्मीर भारतामध्ये राहील तर भारताची धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून इमेज अधिक चांगल्या प्रकारे जगात आपल्याला मांडता येईल. त्यामुळे आजपर्यंत हजारो कोटी रुपये खर्च करूनही भारत काश्मीर देशातच ठेवायला तयार आहे. या उलट हिंदुत्ववादी शक्तींना काश्मीर भारतात का पाहिजे. आता हे झालं तत्कालीन राज्यकर्त्यांचं स्वप्न, यांना का पाहिजे काश्मीर भारतात, हे कधी देणार नाही पाकिस्तान का पाहिजे, कारण यांचं स्वप्न अखंड हिंदुस्थानचं आहे. यांचं स्वप्न काय, दोघांच्या स्वप्न आहे, त्यांना धर्मनिरपेक्ष भारत पाहिजे म्हणून काश्मीर पाहिजे का भारतात, यांना धर्मनिरपेक्ष भारत पाहिजे म्हणून काश्मीर पाहिजे का भारतात, यांना धर्मनिरपेक्षतेची कल्पनाच मान्य नाही, संकल्पनाच मान्य नाही. तुम्ही टोटल लिटरेचर वाचा, यांना धर्मनिरपेक्षतेची संकल्पना मान्य नाही. उलट ते जगाला सांगतात की हिंदू धर्मा इतका धर्मनिरपेक्ष जगात कोणताच धर्म नाही. आता त्यांनी बुद्ध धर्म भारतातून का गेला त्याचा इतिहास वाचला असेल आणि तरी हे विधान म्हणत असतील, हिंदू म्हणत असतील की हिंदू धर्म इतका सहिष्णू धर्म जगात कोणताच नाही, आमच्या इतकं धर्मनिरपेक्ष कोणीच नाही. आम्ही मुसलमानांना आश्रय दिला, मुसलमान आश्रय मागायला नव्हत्या, राज्यकर्ते म्हणून आले तर म्हणून स्थायिक झाले. तुम्ही आश्रय दिला म्हणून मुसलमान या देशात नाही राहिले, राज्यकर्ते म्हणून आले, तुमच्यावर राज्य केले म्हणून इंग्रज राज्यकर्ते म्हणून आले या देशात स्थायिक झाले. आता पारशी वगैरे हा धर्म सोडून द्या, कारण त्याचा कोणालाच काही त्रास नाही, असून नसून त्यांचं काही अस्तित्व. तर अशा पद्धतीमध्ये
हे काश्मीर का प्रश्न या परिप्रेक्ष्यातून आपल्याला पाहावा लागेल। आता काश्मीर का प्रश्न पाहण्यापूर्वी आज की परिस्थिति कशी आहे ते आपण पाहिलं पाहिजे। काश्मीर मध्ये आज की परिस्थिति कशी आहे ते आपण पुढच्या पहिल्यांदा पाहूया।